नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं मनापूर्वक स्वागत आहे। मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय एवढं मोठं नाही, पण व्हिडिओ हा तो खास व्हिडिओ आहे, छोटंसुद्धा। तर आता येईल मी सुमितकडे होत आहे, संध्याकाळचे तर 5 वाजले। तर सुमितकडे येईल तर सुमित कामावरनं आताच येलो आणि त्याने एक बारको पक्षी आणलेला नाही एवढं। तर तो पक्षीवर त्यानं धरल्यानं वगैरे असं काय नाही, रस्त्याच्या मधोमध तो पक्षी जखमी होऊन पडलेलो होतो आणि एक पक्षी त्याच्या जवळ यायचो, परत लांब जायचो, गाडी गेली त्या परत जवळ यायचो, परत तो लांब जायचो। सो सुमितने इथे गाडी थांबून त्या पक्षाक उचलल्या आणि घराकडे आणल्या ना। छोटंसं पिंजरा त्याच्याकडे, त्या पिंजऱ्यात ठेवल्या ना। आता तो बरं झालं की आम्ही त्याला सोडून देणार, परत सोडून देतो, पण तोपर्यंत आधी काळजी घेऊ होया, त्याला खाऊक बी होया, पाणी वगैरे। तर तुमका दाखवता पक्षी खायचो होतो नक्की, आमका माहीत नाही त्या पक्षाचं नाव। चला, तर तुमका जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा। मित्रांनो, हे बघा पक्षी छोटंसंच आहे। बघा केवढं छोटं होतं ते, काय बरं नाही काय तर माहित नाही, पण तो उडत वगैरे नाही। कदाचित ह्यो लहान असल्यामुळे त्याला उडाक जमत नसत, किंवा पक्षी पण एवढंच असत, कारण दुसरं पक्षी याच्या एवढं होतं तो उडत होतो। मित्रांनो, आम्ही तो पक्षी सोडून देता लावत असाव जेव्हा बरोबर तेव्हा। तरी तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंट तर नक्कीच सांगा, आणि व्हिडिओ मित्रांनो कमेंटमध्ये ह्या नक्की सांगा की या पक्षाचं नाव काय आहे। जर तुमका माहीत असेल तर सांगा, जेव्हा म्हणजे आमका पण कळतच। आणि परत आपण पुढच्या व्हिडिओत भेटाया, तो एकदम धमाकेदार व्हिडिओ असतो।